राष्ट्रपति राजदूत काढलेला जी युद्ध हस्तांतर समन्वय समितीचा एक आम्ही शासनास चांगली उत्कृष्ट सेवा देतो याच्यामध्ये जे शासनाने सांगितलं होतं की 2025 मलेरिया इरॅडिकेशन दिलेलं होतं 2025 हे टार्गेट दिलं असताना आपण सर्वांनी जे आमचे कर्मचारी आहेत आरोग्य पर्यवेक्षक पासून तर हंगामी क्षेत्र कर्मचारी पर्यंत एक बॉटम लेवल आहे त्यामध्ये कसं आहेत आरोग्य पर्यवेक्षक प्रयोगशा वैज्ञानिक अधिकारी आरोग्य सहाय्यक आरोग्य कर्मचारी आणि हंगामी क्षेत्र कर्मचारी ज्याला आम्ही फील्ड वर्कर म्हणतो अशी एक चेन आहे हे विचार सगळेजण काय करा रक्तनमुने घेतात रक्तनमुने घेतल्यानंतर लॅबमध्ये प्रयोगशा वैज्ञानिक अधिकारी तपासले जातात तात्काळ आम्ही नाही का ईडीपीटी अर्ली डायग्नोसिस अँड प्रॉम्प्ट ट्रीटमेंट हा जो शासनाचा जो हेतू आहे त्याप्रमाणे आम्ही त्यांना औषधोपचार आणि ताबडतोब डायग्नोसिस करून आम्ही हे करतो हे करत असताना 2025 जे आम्हाला इरॅडिकेशन दिलं होतं त्यामध्ये आम्ही अॅन्युअल पॅरासाईट इन्सिडन्स रेट जो मलेरियाचा आहे हा आम्ही कमी केला इन द सेन्स हे आम्ही उत्कृष्ट काम करतो आणि याची पावती आम्हाला काय मिळाली तर आम्हाला जिल्हा परिषदमध्ये जावं लागू राहिलं आहे म्हणजे मला हे सांगायचं याच्यामध्ये की यांनी शासनाने उलट आमच्यावर जो अन्याय होऊ राहिला आज प्रयोगशा वैज्ञानिक अधिकारी संघटना मागील 2 दशकापासून आम्ही ग्रेड वेतनासाठी आम्ही लढत आहे त्याच्यामध्ये ॲक्च्युली काय राहिलं जे जिल्हा परिषदमध्ये काम करतात प्रयोगशा वैज्ञानिक अधिकारी आणि स्टेटमध्ये जे राज्यस्तरीय जे काम करतात प्रयोगशा वैज्ञानिक अधिकारी यांच्या वेतनामध्ये फार मोठी तफावत आहे ही तपासासाठी आम्ही वारंवार शासनास फॉलोअप घेत आहे मागील 10 वर्षापासून परंतु त्यांनी त्याच्यामध्ये सुसूत्रता नाही आणली सुसूत्रता याच्यामध्ये आणली तर कामामध्ये काय करू तर आमचे डीडीओ पॉवर आज जे आहे जिल्हा हिताप अधिकारी हत्तीरोग अधिकारी एन्टॅमोलॉजिस्ट हे आमचं प्रमोशनल पद आहे प्रयोगशा वैज्ञानिक अधिकाऱ्यांचं आज प्रमोशनल पद असताना आमचे जे डीडीओ पॉवर ड्रॉईंग अँड डिस्पेन्सरी जी पॉवर आहे हे त्यांनी काय केलं तर जे DHOकडे वर्ग करण्याचं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे का बरं तर एक साध्या म्हणजे एक एखाद्या अधिकाऱ्याची साधी चूक झालेली आहे त्या चुकीसाठी पूर्ण डिपार्टमेंट आज जवळपास 18 ते 20 हजारचे कर्मचारी आहे राज्यस्तरीय हे सगळे कर्मचारी जिल्हा परिषदला हस्तांतरित करू राहिले हे त्यांना एवढं वाटतं ते एवढं इझी नाही आहे कारण काय होणार आहे समोर हे आहे की आज जर बघितलं तर जे वेतनाचं आहे नंतर त्याच्यामध्ये जर बघितलं तर जे NPS लोक आहे त्यांचा पेन्शनचा जो अकाउंट नंबर होईल त्याच्यामध्ये भरपूर हे होईल